नमस्कार, मी बोलतीये वारणा शिक्षण संस्था ऐतवडे खुर्द। हो, आता मला बोलायचा अधिकार प्राप्त झाला आहे। कारण आता मी वयाची 50 पार करीत आहे। माझी लेकरं मोठ्या उत्साहाने माझा सुवर्ण महोत्सव साजरा करीत आहेत। अशा आनंदाच्या क्षणामध्ये आनंदाने माझ्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या नाहीत तर नवलच। गेल्या 50 वर्षातील प्रत्येक सुवर्ण क्षण मी काळजात जपून ठेवला आहे। साल होत 1971। अंधकारमय गडद सावल्या धूसर बनत प्रकाशांच्या किरणांनी सारा देश भारतीय स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव साजरा करीत होता। समाजातील अंधकार आपल्या ओंजळीने दूर करणाऱ्या अनेक सामाजिक राजकीय नेत्यांमध्ये देशप्रेम आणि समाजप्रेमाची ज्वाला धगधगत होती। या नेत्यांमध्ये वारणेच्या कोंदण्यात जन्मलेलं एक सुवर्णरत्न होतं, बाजीराव बाळाजी पाटील। सहकाराचा वारसा नसा नसात भिंडलेला असतानाच सामान्यांच्या अंधकारमय जीवनात प्रकाशाचा दीप प्रज्वलित करण्यासाठी 16 नोव्हेंबर 1971 रोजी बापूंनी माझ्या निर्मितीचा पाया रचला। स्वातंत्र्याच्या रौप्य महोत्सवी वर्षी ऐतवडे खुर्द परिसरात शिक्षणाची किरणे पसरली आणि परिसरातील अनेक गावांच्या पायवाटा ऐतवडे खुर्द कडे वळू लागल्या। मोजक्या मावळ्यांना गाठीशी घेऊन स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या शिवरायांच्या आदर्शाचा वारसा घेऊन अवघ्या 37 विद्यार्थ्यांना घेऊन 1972 साली शिवराज विद्यालयाची स्थापना ऐतवडे खुर्द येथे करण्यात आली। मी धन्य झाले। आई म्हणून हे माझं पहिलं अपत्य होतं। सा विद्या या विमुक्तये हे ब्रीद वाक्य घेऊन मी समाजातील दीन दलित गरीब शेतमजूर यांच्या अंगणापर्यंत पोहोचून त्यांना शिक्षणाचे दान देऊ लागले। याच वेळी अवघा महाराष्ट्र दुष्काळाच्या रणरणत्या झळा सोशित होता। 1972 दुष्काळातही या परिसरात शिक्षणाचा ओलावा निर्माण करण्याचं काम स्वर्गीय बाजीराव बाळाजी पाटील यांनी केले। पुढे माझ्या विकासाची धुरा एका उच्च विद्याविभूषित नेतृत्व डॉक्टर प्रताप पाटील यांनी स्वीकारली। शैक्षणिक नाविन्याचा ध्यास, प्रचंड इच्छाशक्ती आणि स्वतःवरील भक्कम विश्वास अशी त्रिसूत्री असणारे एक व्यक्तिमत्व डॉक्टर प्रताप पाटील। कालपर्यंत ज्याने माझ्या प्रांगणात येऊन काळ्या करकरीत पाटीवर अ आ इ ई गिरवले, ज्याचे बोबडे बोल माझ्या 4 भिंती साठून राहिले आहेत, असा माझ्या शाळेतील एक विद्यार्थी आपल्या स्वतःच्या इच्छाशक्तीच्या बळावर भारतातील दुसरी तर महाराष्ट्रातील पहिली पत्रकारितेतील विद्यावाचस्पती ही पदवी घेऊन शैक्षणिक क्षेत्रातील माझं नेतृत्व करतो, ही बाब माझ्यासाठी गौरवाची होती। आता मात्र माझ्या विकासाला गतीची चक्रे जोडली गेली। शिवराज विद्यालयाच्या रूपाने लावलेले हे रोप 21व्या शतकातील आव्हाने पेलण्यासाठी आणि नव्या बदलांना सक्षमपणे सामोरे जाण्यासाठी तयार झालं आणि त्याचा वेलू विस्तारू लागला। बालवयातच विद्यार्थ्यांचा शैक्षणिक पाया भक्कम व्हावा व संस्कारक्षम पिढी निर्माण व्हावी यासाठी 1998 मध्ये आदर्श बालक मंदिर व गोजाई शिशु विहार यांची निर्मिती झाली। अभ्यासक्रमासोबतच अनेक सहशालेय व सर्जनशील उपक्रमातूनच मी या मातीच्या गोळ्यांना घडवू लागले। ब्रेन डेव्हलपमेंट, MTS अशा अनेक शिष्यवृत्ती परीक्षेतून माझे विद्यार्थी चमकू लागले। आज 2000 अधिक विद्यार्थ्यांनी इथून गगन भरारी घेतली आहे। याच काळात ऐतवडे खुर्द पासून जवळच असलेल्या कुरुळप येथे वाड्या वस्त्यांवरील मुला मुलींची शिक्षणाची सोय व्हावी म्हणून 1998 मध्ये कुरुळप माध्यमिक विद्यालयाची निर्मिती झाली। विनामूल्य डे बोर्डिंगची सुविधा या ठिकाणी करण्यात आली असून आदर्श जीवनाचा शैक्षणिक पाया या ठिकाणी मी मजबूत करीत आहे। 10वी नंतरच्या शिक्षणाची दारे ठोठावण्यासाठी आता विद्यार्थ्यांना पुन्हा शहरात जावं लागणार होतं। ही असुविधा असल्यामुळं अनेक मुलींची शिक्षणाची दारे बंद होऊ लागली तर काही अल्पवयीन मुलींचे हात पिवळे होऊन त्यांची नाळ चूल आणि प्रपंचाशी जोडली जाऊ लागली। क्षणभर मी सुद्धा कसावी झाले, परंतु माझा ठाम विश्वास माझ्या नेतृत्वावर होता। समाजाची ही गरज ओळखून 1997 मध्ये उच्च माध्यमिक अर्थात ज्युनियर कॉलेजची भर माझ्या संकुलात पडली। विनामूल्य शिक्षण, मोफत पुस्तके, सर्व भौतिक सुविधा यामुळे उंबरठ्यात थांबलेली पावलं आता आसमंतात पडू लागली। आता माझ्या कक्षा हळूहळू रुंदावत होत्या। कोकणातील दुर्गम डोंगरी भागातील विद्यार्थ्यांसाठी एक भरीव शैक्षणिक कार्य करावे म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील तळगाव
येथे 1999 साली माझे पुनर्रोपण करण्यात आले. डोंगर दऱ्यातून भरकटलेली अनेक पाखरं शिक्षणाच्या ओढीने माझ्या अंगणात जमू लागली आणि या दुर्गम भागातही मी ज्ञानदानाचं काम करू लागले. हिरवाईनं नटलेल्या कोकण कपारीतून आता पाखरांच्या मंजूळ आवाजासोबतच माझ्या विद्यार्थ्यांचे बोबडे बोल घुमू लागले. जगाबरोबर मलाही नव्या शतकाची चाहूल लागली. 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर आल्यानंतर मलाही जगाबरोबर स्पर्धा नव्हे तर त्यांच्या बरोबरीने जाणं गरजेचं होतं. पंखात हवा भरलेल्या माझ्या पाखरांना आता उच्च शिक्षणाचे वेध लागले होते. शिक्षणातील नवीन क्षितिजे त्यांना खुणावीत होती. माझा हाही ध्यास पूर्ण झाला. आयतवडे खुर्द येथे 2000 साली शिवाजी विद्यापीठ संलग्नित वारणा महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली. शिवाजी विद्यापीठ क्षेत्रातील पत्रकारितेतील पदवी पर्यंतचे शिक्षण देणारे हे एकमेव महाविद्यालय असल्याचा गौरव या निमित्ताने मला मिळाला. स्मार्ट क्लासरूम, संगणक कक्ष, इंटरनेट सुविधा या सर्व नव्या सुविधांनी माझं रूपडच बदललं आणि एका परिपूर्ण संकुलाकडे माझी वाटचाल होऊ लागली. नव्या शतकात जाताना मी कसदार आणि जुन्या समृद्ध संस्काराचा पदर कधीही सोडला नाही. शिक्षणाचं नाविन्य टिकवतच मी गुरुकुल पद्धतीचे शिक्षण देण्यासाठी 2014 ला वारणा गुरुकुल निवासी शिक्षणाची सुरुवात केली. सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत बहरणारी माझी शिक्षणाची बाग आता 24 तास बहरताना पाहून मला भरून येतं. त्यांचं खेळणं, बागडणं आणि शिक्षणाचे धडे घेणं हे आता अहोरात्र सुरू झालं. पुण्या मुंबईच्या शहरी पाखरांसोबतच आता परिसरातील हसऱ्या बागडणाऱ्या विद्यार्थ्यांचा मेळा आता नेहमीच माझ्या पदरात भरत आहे. शिक्षणाला शिस्तीची व मैदानी सरावाची जोड मिळावी यासाठी सन 2015 मध्ये कुरळप या ठिकाणी वारणा मिलिटरी स्कूलची निर्मिती करण्यात आली आणि माझ्या वाटचालीतील हे एक वेगळं पाऊल होतं. आता अभ्यासाच्या धड्यांबरोबरच माझ्या प्रांगणात मुलांच्या कवायतीचे 1-2-1 चे सूर झडू लागले. मैदानाला शिस्त आली आणि माझ्या अंगणात घडलेली ही पावलं उद्याच्या नव्या युगात भारत मातेच्या रक्षणासाठी कर्तव्य दक्ष बनणार या विचाराने माझी मान गौरवाने ताठ झाली. शैक्षणिक कार्यासोबतच देशसेवेचा वसा मला मिळाला. आता मी ठरवलं शैक्षणिक कार्याबरोबरच आता सामाजिक कार्यालाही स्वतःला जोडून घ्यायचं. यासाठी माझं नेतृत्व डॉक्टर प्रताप पाटील मला नेहमीच प्रोत्साहन देत राहिले. गरीब, गरजू, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी मी विनामूल्य भोजन व विनामूल्य निवासी शिक्षण देण्यासाठी तळगाव येथे कोकण निवासी गुरुकुलचा यज्ञ सुरू केला आणि गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठीही ही सुविधा आज लाख मोलाची ठरत आहे. माझ्या 50 वर्षाच्या प्रवासात माझी सामाजिक भूमिका मी प्रामाणिकपणे निभावली आहे. पूर, दुष्काळ, कोरोना महामारी अशा अनेक नैसर्गिक आपत्तीमध्ये मी नेहमी समाजाच्या सोबत उभी राहिली आहे. कारण वारणामाईचा प्रकोप मी डोळ्यांनी पाहिला आहे, तरीही न डगमगता मी माझ्या लेकरांसोबत उभी आहे. पुस्तकी शिक्षणाबरोबरच सामाजिक प्रबोधन, ग्राम सुधार योजना, शिबिर, आरोग्य मेळावे, सांस्कृतिक कार्यक्रमातून समाज प्रबोधन अशा अनेक भूमिका माझ्या विद्यार्थ्यांनी निभावल्या आहेत. आज शेकडो डॉक्टर, इंजिनियर, वकील, संशोधक, प्रशासकीय अधिकारी, सैन्य अधिकारी म्हणून माझी मुलं देश सेवा करीत आहेत. तर काही युरोप, अमेरिका, आफ्रिका मधील अनेक देशांमधून कार्यरत आहेत. 50 वर्षात मी एक समृद्ध वारसा निर्माण केल्याचा एक सार्थ अभिमान मला आहे. या 50 वर्षातील वाटचालीत तुम्ही सर्व माझ्या सोबत आहातच, परंतु भविष्यातही आपल्या प्रगतीचा चढता आलेख पाहण्यास मी उत्सुक आहे. माझ्या लेकरांनी आपल्या कर्तृत्वानं आपलं जीवन समृद्ध करावं, तुमच्या यशाचा लौकिक जगभर पसरावा हीच अपेक्षा करते. आणि बाळांनो, एकच आवाहन करते की जगात कुठेही राहा, परंतु किमान वर्षातून एक दिवस माझ्या पदरात येऊन माझ्या स्मृतींना समृद्ध करा आणि हा स्नेहबंध असाच वृद्धिंगत करा.